माझ्यावर खासगी कंपन्यांना पाठीशी घालत असल्याचे आरोप केले जात आहेत. असे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांना माहीत आहे की दादा भुसे काय आहे, असे ठणकावून सांगितले कृषी मंत्री दादा भुसे यांनी. आज ते नाशिक जिल्हा कृषी आढावा बैठकीत बोलत होते. कृषी मंत्री दादा भुसे यांनी आज नाशिक जिल्हा कृषी आढावा बैठक घेतली. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींसह कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यासह राज्यात बोगस बियाणे आणि खतांच्या पुरवठ्यासंदर्भात शेतकऱ्यांकडून आवाज उठवला जात होता, त्यामुळे कृषी मंत्र्यांनी 27 जिल्ह्यांचा आढावा घेतला. अनेक कंपन्यांनी बोगस बियाणे दिल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाली आहे. तसेच रासायनिक खत असतानाही अनेक दुकानदार अवाजवी भावाने ते विकत असल्याचं समोर आलं होतं. काही दुकानदार रासायनिक खत असतानाही ते देत नव्हते. जास्त भाव मिळावा याकरता काही दिवसांपूर्वीच खुद्द कृषी मंत्र्यांनीच स्टिंग ऑपरेशन करून खरी वस्तुस्थिती समोर आणली होती. तेव्हा कुठं कारवाई केल्यानंतर दुकानदारांचे धाबे दणाणले होते. यात आता महाबीज या कंपनीकडूनही अनेक शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यात. जवळपास या तक्रारी 50,000 आसपास आहेत. मात्र यात जर काही गैरबाब चौकशीत आढळून आल्यास महाबीजवरही कारवाई केली जाईल, असं कृषी मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. 70% आसपास तक्रारींची पडताळणी करण्यात आलेली आहे. महाबीजचा जिथपर्यंत विषय आहे, महाबीजचा जर दोष असेल तर महाबीजवर पण कारवाई केली जाईल. परंतु त्याची वाट न पाहता महाबीजने, कारण ते शासनाचंच महामंडळ असल्यामुळे त्याने तातडीने बियाणे रिप्लेसमेंट करून द्यावं अशी सूचना करण्यात आली. तसेच लवकरच जिल्हा बँकेत वर्ग झालेले 870 कोटी रुपये सन्मान योजनेतील शेतकऱ्यांना पीक कर्ज म्हणून वाटप केले जाईल. आपण बघितलं असेल की साधी सरळ गोष्ट आहे की शासनाच्या वतीने गेल्या अनेक वर्षांची जी परंपरा राहिली त्या जिल्ह्याच्यासाठी किती खतांची आवश्यकता आहे, त्या जिल्ह्याच्यासाठी त्या तालुक्याच्यासाठी किती बियाण्याची आवश्यकता आहे, त्याप्रमाणे नियोजन करून कृषी विभागाच्या वतीने ते सर्व उपलब्ध करून दिले जात आहे. आणि म्हणून ज्या दुकानामध्ये बियाणं किंवा रासायनिक खत उपलब्ध आहे तर त्या दुकानदाराची जबाबदारी आहे की वाजवी दरामध्ये वाजवी क्वांटिटीमध्ये शेतकरी बांधवांना लिंकिंग न करता ते उपलब्ध करून दिले पाहिजे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा कृषी मंत्री यांनी दिला, त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे, नाशिक.